मी प्राध्यापक अच्युतरामराव शिंदे आपणा सर्वांचं या ऑनलाईन लेक्चरमध्ये स्वागत करतो. मित्रहो, लास्ट लेक्चरमध्ये आपण स्पेक्ट्रोस्कोपिक मेथड फर्स्ट युनिट पाहिलं. त्याच्यामध्ये UV विजिबल स्पेक्ट्रोस्कोपीचा आपण अभ्यास केला आणि या लेक्चरमध्ये आपल्याला नवीन युनिट चालू करायचं आहे आणि त्या युनिटचं नाव आहे spectroscopic methods. It is also a spectroscopic method, but in this method we are going to learn about the photometric titration, atomic absorption spectroscopy, and FES flame emission spectroscopy. So in this today we are going to learn about the different photometric titration, principle of photometric titration curve, that is photometric titration, principle of this photometric titration, and the photometric titration curve. So let's begin with the photometric titration. What is the photometric titration? So photometric titration is nothing but titration involved in the measurement of absorbance value when a sample solution is titrated against a suitable titrant. So what is the photometric titration? What is the principle of photometric titration? The principle is that in this photometric titration involves the measurement of the absorbance values when a sample solution is titrated against a सुटेबल टायट्रंट. तर याच्यामध्ये काय करतो आपण, काय प्रिन्सिपल आहे, तर फोटोमेट्रिक टायट्रेशन हे एक असे टायट्रेशन आहे ज्याच्यामध्ये काय करतो आपण ॲब्सॉर्बन्स मेजर करतो आणि दोन म्हणजे टायटर आणि टायट्रंटचं टायट्रेशन घेतो आणि त्याचा ॲब्सॉर्बन्स काय चेंज झाला त्याचा ॲब्सॉर्बन्स मेजर करतो. अशा टायट्रेशनला आपण काय म्हणतो, फोटोमेट्रिक टायट्रेशन. फोटोमेट्रिक टायट्रेशन is nothing but a photometric titration involves the measurement of absorbance values when a sample solution is titrated against the suitable titrant. So the absorbance value of the solution varies with the concentration of the absorbing species present in the solution. What is the basic principle is that the absorbance value, that is optical density of the solution, varies with the concentration of the absorbing species present in the solution. Whether it get increases or whether it get or decreases, but variation is there. So absorbance values of the solution varies with the concentration of the absorbing species present in the solution. हे काय सांगतो, तर absorbance value आहे ते व्हॅरी होत जाते, चेंज होत जाते, बदल होत जातो. कशाबरोबर, तर ॲब्सॉर्बिंग स्पेसिसच्या कॉन्सन्ट्रेशनबरोबर. त्याच्या ॲब्सॉर्बिंग स्पेसिस ज्या आहेत त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनबरोबर ॲब्सॉर्बन्स व्हॅल्यू काय होते, व्हॅरी होते, चेंज होते. द ॲब्सॉर्बन्स व्हॅल्यूज आर मेजर्ड ड्युरिंग द कोर्स ऑफ द टायट्रेशन. आपण टायट्रेशन करत असताना त्या ॲब्सॉर्बन्स व्हॅल्यूज मेजर करतो. रिॲक्शन इन्व्हॉल्व इन दिस टायट्रेशन इज, त्या टायट्रेशनमध्ये रिॲक्शन कोणती होते, तर रिॲक्टंट प्लस टायट्रंट गिव्ज अ प्रोडक्ट. रिॲक्शन मग काय होते, रिॲक्टंट प्लस टायट्रंट आणि टायट्रंट आणि रिॲक्टंट दोन्हीची टायट्रेशन झाल्यानंतर तो प्रोडक्ट मिळतो. सो द एंड पॉईंट कॅन बी डिटरमाइंड बाय द प्लॉटिंग ग्राफ ऑफ ॲब्सॉर्बन्स वर्सेस द व्हॉल्यूम ऑफ टायट्रंट. जे काही याचा एंड पॉईंट जो आहे तो आपण त्या प्लॉटहून ग्राफहून काढतो आणि ग्राफ कशाचा आहे, कशाचा आहे, तर ग्राफ इज व्हॉट प्लॉटेड दी ॲब्सॉर्बन्स वर्सेस व्हॉल्यूम ऑफ टायट्रंट. द व्हॉल्यूम ऑफ टायट्रंट ऑन एक्स ॲक्सिस अँड द ॲब्सॉर्बन्स ऑन वाय ॲक्सिस इज प्लॉटेड, अँड फ्रॉम दिस प्लॉट वी कॅन एबल टू डिटरमाइन द एंड पॉईंट ऑफ दी that
photometric titration. So the photometric titration curve is a plot of absorbance. आता आपल्याला काय करायचे आहे, फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व बघायचे. तर फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व काय आहे, फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व इज अ प्लॉट ऑफ absorbance versus volume of titrant and can be employed to measure the equivalence point of a titration. फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व काय आहे, फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व हा एक प्लॉट आहे जो की आपण absorbance वर्सेस वॉल्यूम ऑफ टायट्रंट ॲडेड याच्यामधला जो ग्राफ आहे तो ग्राफ कशासाठी काढलेला आहे, टू ऑब्टेन टू गेट द इक्विव्हॅलन्स पॉईंट ऑफ द टायट्रेशन और एंड पॉईंट ऑफ द टायट्रेशन. द चेंज इन absorbance ऑफ द सोल्यूशन इज यूज्ड टू फॉलो द चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ absorbing स्पेसिस ड्युरिंग द टायट्रेशन. काय होतं तर absorbance चेंज होईल, कशाबरोबर चेंज होईल तर कॉन्सन्ट्रेशन स्पेसिसचं जे कॉन्सन्ट्रेशन चेंज होईल तसंच absorbance पण चेंज होईल. सो absorbance is directly proportional to the concentration of the absorbing species. So the absorption is related to the absorbing species. It is what the direct proportion means what, there is the increase in the absorbing species, there is the increase in the absorption also. So in ideal condition the plot consists of two straight lines that intersects at the end point. So ideal graph consists of what, plot consists of a two straight line, दोन स्ट्रेट लाईन असतील त्या एकमेकाला इंटरसेक्ट होतील. कुठे इंटरसेक्ट होतील तर एंड पॉईंटला. सो सम ऑफ द टिपिकल टायट्रेशन कर्व्स आर given here. What the titration curve, a plot of absorbance versus what titrant volume is called as a photometric titration curve. Photometric titration curve कशाला म्हणायचं, a plot of absorbance versus what titrant volume is called as a photometric titration curve. The titration curve is supposed to consist of two linear lines intersect in a point corresponding to the एंड पॉईंट ऑफ द रिॲक्शन. तर फोटोमेट्रिक टायट्रेशनमध्ये दोन लाईन्स असतील टायट्रेशन कर्वमध्ये, तर एकमेकाला इंटरसेक्ट करतील कुठं, जिथं एंड पॉईंट आहे किंवा इक्वॅलन्स पॉईंट आहे तिथं. सो द ॲब्सॉर्बन्स रीडिंग should be corrected for a volume whereas titrants is added to the reaction mixture, then absorbance will be changed. सुरुवातीला काय असेल, absorbance चेंज होणार नाही, पण जेव्हा आपण टायट्रंट ॲड करू त्यावेळेस काय होईल, absorbance चेंज होईल. सो सेव्हरल शेप्स ऑफ फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व कॅन बी आयडेंटिफाईड डिपेंडिंग अपॉन द टायट्रेशन. that is consider the addition of analyte to the reagent, so the product is formed according to the reaction. तर टायट्रेशन कर्व कसं असतील, वेगवेगळे असतील. म्हणजे टायट्रेशन आपण टायट्रंट जसं ॲड करू तसं टायट्रेशन कर्व आपल्याला मिळणार आहेत. सो फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व जे आहेत, फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व ऑफ 4 टाईप्स, 4 टाईप्सचे फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व असतील. तर पहिला आहे द रिॲक्टंट इज द ॲब्सॉर्बर व्हाईल द टायट्रंट अँड एंड प्रोडक्ट डू नॉट ॲब्सॉर्ब ॲट ऑल. तर या टाईपचा ग्राफ केव्हा मिळेल आपल्याला, तर समजा आपला जो रिॲक्टंट आहे तो ॲब्सॉर्ब करेल आणि टायट्रंट काय करणार नाही, टायट्रंट आणि प्रोडक्ट जो आहे तो ॲब्सॉर्ब करणार नाही. जेव्हा आपण टायट्रंट ॲड करालो ॲब्सॉर्प्शन कमी होत चालेल. म्हणजे फक्त आपला प्रोडक्ट ॲब्सॉर्ब करतो आहे. प्रोडक्टची जशी व्हॅल्यू कमी होत जाईल, कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाईल, तसा ॲब्सॉर्बन्स पण कमी होत जाईल. जिथं प्रोडक्ट फॉर्म झाला, पूर्ण रिॲक्टंट कन्झ्युम झाला, नंतर तो फक्त प्रोडक्ट आणि ॲडिशनल टायट्रंट टाकावे, परत पुन्हा काय होईल, स्टेबल राहील. देर इज नो चेंज इन द ॲब्सॉर्प्शन बिकॉज प्रोडक्ट डू नॉट ॲब्सॉर्ब अँड दी टायट्रंट डू नॉट ॲब्सॉर्ब. सो देर इज नो चेंज इन द ॲब्सॉर्बन्स. सो आफ्टर द एंड पॉईंट विल गेट द स्ट्रेट लाईन, दॅट इज वॉट दी horizontal line, no change in the line, stable line. So intersection of these two lines will get the volume of titrant, means what, the end point. The second type of the
curve, that is the titration curve, photometric titration curve, when the titrant is the absorber while the reactant and product do not absorb at all. So we'll get the what the exactly opposite plot to the above plot, because firstly what the reactant is not absorbing, so there is a steady state line obtained uh, up to the end point. When all the reactant consumed, then there is a what the next addition of the titrant absorbs, each addition of the titrant absorbs, and will get the increasing order of the that graph, because every addition increases the absorption. So we'll get the such type of curve. Product does not absorb and the reactant does not absorb. The next type of the photometric titration curve, the condition is that the product is the absorber while the reactant and the titrant do not absorb at all. So we'll get the firstly, whenever the reactant is consumed and product is formed, there is what increase in the absorbance. So we'll get the straight line in increasing order manner, and after that there is what the titrant does not absorb after the what the end point. So we'll get the stable line, there is no absorbing, so we'll get the intercept point, end point at its the absorbing line. So last fourth type of the titrant, that is the photometric titration curve, is both the reactant and the titrant absorb but the different extent. So here what the both reactant also absorbs and the titrant also absorb, but they absorb in the different manner. So we'll get the bell shaped type of the curve, so absorption curve. So these are the four types of the photometric titrations curves depending upon the different condition. तर आपल्याला जे फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व जो आहे ते 4 टाईपचे फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व मिळतात. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंडिशनात पहिली कंडिशन जी आहे, पहिल्या कंडिशनमध्ये काय होतं, तर रिॲक्टंट ॲब्सॉर्ब करतो पण प्रोडक्ट आणि टायट्रंट ॲब्सॉर्ब करत नाही. त्यावेळेस काय होईल, आपल्याला द स्ट्रेट लाईन will get the straight line in the decreasing order first, and after that the formation of the consumption of the all the reactant is over, then we will get no absorbance, because here what product and titrant does not absorb. इथं काय प्रोडक्ट आणि टायट्रंट ॲब्सॉर्ब करणार नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला काय मिळेल, स्टेबल लाईन मिळेल. स्टेबल लाईन मिळेल, मग हे जो काही इंटरसेप्ट असेल तो त्याचा काय असेल, एंड पॉईंट. सेकंड टाईपचं जे फोटोमेट्रिक टायट्रेशन आहे त्याच्यामध्ये कंडिशन काय आहे, टायट्रंट काय करेल, ॲब्सॉर्ब करेल, पण रिॲक्टंट आणि प्रोडक्ट ॲब्सॉर्ब करणार आहे. मग इथं काय होईल, सुरुवातीला कॉन्स्टंट राहील आणि नंतर जसं रिॲक्टंट कंझ्युम झाला पूर्ण आणि एंड पॉईंट मिळाला, त्याच्यानंतर टायट्रंट राहतो फक्त. टायट्रंट काय करतो, ॲब्सॉर्ब करतो, म्हणून त्याचा ॲब्सॉर्बन्स वाढत जाईल आणि जो इंटरसेप्ट आहे तो आपल्याला काय मिळेल, एंड पॉईंट मिळेल. हे झालं 2 नंबरचं. 3 नंबरची कंडिशन काय आहे, द प्रोडक्ट इज द ॲब्सॉर्बर व्हाईल द रिॲक्टंट अँड द टायट्रंट डू नॉट ॲब्सॉर्ब ॲट ऑल. तर ह्या केसमध्ये काय होतं, तर प्रोडक्ट ॲब्सॉर्ब करतो पण रिॲक्टंट आणि टायट्रंट ॲब्सॉर्ब करत नाही. तर त्यावेळेस काय होईल, प्रोडक्ट ॲब्सॉर्ब करायला म्हणजे रिॲक्टंट जसं जसं कंझ्युम होईल प्रोडक्ट तयार होईल, प्रोडक्ट जसं जसं तयार व्हायला तसं तसं ॲब्सॉर्बन्स वाढेल. म्हणजेच काय होईल, ॲट दी पॉईंट जिथपर्यंत प्रोडक्ट तयार व्हायला, जिथपर्यंत रिॲक्टंट आहे, रिॲक्टंट संपला पूर्ण, प्रोडक्टमध्ये कन्वर्ट झाला, त्याच्यानंतर ॲड केलेला जो टायट्रंट आहे तो ॲब्सॉर्ब करणार नाही आणि नंतरचा रिॲक्टंट पण ॲब्सॉर्ब करणार नाही. त्याच्यामुळं काय होईल, एंड पॉईंट तिथंच येईल, तिथून स्टेबल.
इंटरसेप्ट जो पॉईंट असेल तो त्याचा काय असेल, एंड पॉईंट असेल. नंतर चौथ्या टाईपचा जो कर्व आहे, बोथ द रिॲक्टंट अँड द टायट्रंट ॲब्सॉर्ब, दोन्ही रिॲक्टंट आणि टायट्रंट दोन्ही ॲब्सॉर्ब करतात पण वेगवेगळ्या एक्सटेंटमध्ये, म्हणून आपल्याला काय मिळतो, बेल शेप कर्व मिळतो. तर ते झाले 4 टाईपचे फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व. इथं परत तेच आपण एक्सप्लेन केलं आहे, एक एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन केलेलं आहे फोटोमेट्रिक टायट्रेशन कर्व. व्हेअर द टायट्रंट अलोन ॲब्सॉर्ब्स, द टायट्रंट फक्त एकटाच ॲब्सॉर्ब करत असेल तर टायट्रंट ऑफ आर्सेनिक थर्ड विथ द ब्रोमेट ब्रोमाइड, where absorbance is measured at the wavelength where the bromine absorbs. Only here what the bromine absorbs. So firstly there is no absorbance because up to the what the total reactant is get consumed. After that every addition of the titrant absorption increases, so we'll get the increasing type of the such type of curve. Example is arsenic third and the bromate bromide titration. The next one, next type of condition is there where the product of the reactant absorb. Example, titration of copper second with the EDTA. Here what the copper second does not absorb or the EDTA does not absorb, but what the product only absorbs. So firstly we will get the increasing order, product is consumed, and then afterward the stable. So such type of endpoint we will get. Then next 3 type of the photometric, third type of photometric curve is where species is converted into non-absorbing product and titration of the paratoluene in the butanol with the परक्लोरिक ॲसिड. आता काय होईल इथं, अगोदर जे आहे पॅराटोलिन आणि ब्युटेनॉल विथ परक्लोरिक ॲसिड ह्याचेच टायट्रेशन आहे, पण पॅराटोलिन स्वतः ॲब्सॉर्ब करतो, पण पुन्हा काय होईल, ॲब्सॉर्बन्स डिक्रीज होईल. जसं जसं प्रोडक्ट तयार होईल तसं तसं ॲब्सॉर्बन्स डिक्रीज होईल. हे तिसऱ्या टाईपचा कर्व. आता चौथ्या टाईपचा कर्व आहे where a colored species is converted into colorless product by कलर टायट्रंट. तर कलरचं कलरलेस तयार होत असेल तर ब्रोमिनेशन ऑफ अ रेड डायस्टर. तर सुरुवातीला काय होईल, ॲब्सॉर्बन्स कमी कमी होत जाईल कारण कलर्सचं कलरलेस स्पेसिस व्हायला आहे. पुन्हा काय होईल, कलरलेस स्पेसिस होईल, त्याच्यामुळं वाढत जाईल. सो दीज आर दी डिफरंट टाईप्स ऑफ दी potential that is photometric titration. Here what some there is one video I had embedded this video, but it does not supports the online video how this photometric titration is done. Okay, so photometric titration कसं करतो आपण, तर 4 कंडिशन सांगितल्या. एक जर समजा टायट्रंट ॲब्सॉर्ब करत असेल तर फक्त काय होईल, टायट्रंट ॲब्सॉर्ब करत असेल तर रिॲक्टंट ॲब्सॉर्ब करणार नाही, प्रोडक्ट ॲब्सॉर्ब करणार नाही. म्हणजे टायट्रंट जेव्हा एक्सेस होईल त्यावेळेसच काय होईल, ॲब्सॉर्प्शन मिळेल आपल्याला. आणि जर समजा जर टायट्रंट ॲब्सॉर्ब केव्हा करेल, जेव्हा तो पूर्ण रिॲक्टंट कंझ्युम करेल. कंझ्युम होजेच तो कॉन्स्टंट राहील आणि कंझ्युम झाल्यानंतर काय होईल, आपल्याला इन्क्रीजिंग ऑर्डर ही फोटोमेट्रिक कर्व मिळेल. जेव्हा समजा रिॲक्टंट ॲब्सॉर्ब करतो आणि प्रोडक्ट पण ॲब्सॉर्ब करत नाही आणि दुसरं काय, टायट्रंट पण ॲब्सॉर्ब करत नाही, त्यावेळेस काय होईल, डिक्रीजिंग ऑर्डर लाईन मिळेल आपल्याला. पहिल्यांदा सुरूच प्रोडक्ट म्हणजे रिॲक्टंट ॲब्सॉर्ब करी, रिॲक्टंट कंझ्युम होत चाललं आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी व्हायले असा एक पॉईंट येईल की तिथं पुढं स्टेबल राहील. म्हणजे डिक्रीजिंग ऑर्डर आणि स्टेबल, तो जो इंटरसेप्ट असेल तो असेल जेव्हा जर रिॲक्टंट ॲब्सॉर्ब करत. आता तिसरी कंडिशन कोणती आहे,
तर समजा प्रोडक्टच ॲब्सॉर्ब करतं, रिॲक्टंट बी करत नाही आणि टायट्रंट बी करत नाही, तर काय होईल, सुरुवातीला जसं रिॲक्टंटचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होत जाईल तसं ॲब्सॉर्बन्स वाढत जाईल आणि एक पॉईंट येईल जिथं काय होणार, ॲब्सॉर्बन्स वाढणं थांबेल आणि स्टेबल राहील, तो त्या टाईपचा कर्व मिळेल. नेक्स्ट जो आहे, जर समजा प्रोडक्टही ॲब्सॉर्ब करतो आणि रिॲक्टंटही म्हणजे रिॲक्टंटही ॲब्सॉर्ब करतो आणि टायट्रंटही ॲब्सॉर्ब करतो, त्यावेळेस काय असेल, बेल शेप कर्व येईल, दोन्ही जर ॲब्सॉर्ब करत असेल. सो दिस इज अबाउट the photometric titration. If you have any queries regarding this photometric titration, please put your question in YouTube comment box. Thank you, thanks a lot, keep watching, have a nice day.